नमस्कार मंडळी, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून बनवलेला भरपूर लेयर्सवाला चिली गार्लिक पराठा। हा पराठा झटपट होतो, शिवाय चवीलाही अगदी खमंग आणि खुसखुशीत असा होतो। आपण तो नुसताही खाऊ शकतो किंवा दह्यासोबतही खाऊ शकतो। एकदा नक्की करून पहा। कधी आपल्याला गार्लिक ब्रेड खावंसं वाटलं तर हा पराठा नक्की करून पहा। त्यासाठी इथे मी 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। या पिठामध्ये थोडंसं मीठ आणि 1 टीस्पून तेल टाकते आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून जसं आपण कणिक भिजवतो त्याच पद्धतीत इथे मी पीठ भिजवून घेत आहे। पीठ जास्त घट्ट किंवा पातळ नाही भिजवायचं, जसं आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्याचप्रमाणे भिजवायचं। आता मी इथे शेवटी तेलाचा हात लावून पीठ भिजवून घेते, हे पहा। त्यावर आता मी एक ओला कॉटनचा कपडा 10 मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे। आता मी इथे 2 ते 2.5 टीस्पून बटर घेते। त्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत। त्यामध्ये मी ओरेगानोचे 3 पॅकेट आणि 4 पॅकेट चिली फ्लेक्स टाकते। हे जे पिझ्झासोबत मिळतात तेच फ्रीवाले पॅकेट्स आहेत। व्यवस्थित मिक्स करून घेते। हे पहा, मिश्रण तयार आहे। आता 10 मिनिटं झालेले आहेत। मी पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित करून घेते आणि त्याचे बरोबर मी समान 4 गोळे इथे करून घेते। आता नेहमीप्रमाणे जसं आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीत सुकं पीठ लावून मी इथे चपाती लाटून घेणार आहे। जास्त जाड किंवा पातळ नाही लाटणार। हे पहा, इतका थिकनेस पाहिजे। आता त्यावर मी ते मिश्रण सगळीकडे समान लावून घेते। त्यावर मी आता कोथिंबीर टाकून हाताने थोडंसं प्रेस करून घेते। त्यावर थोडंसं सुकं पीठ भुरभुरवते आणि आता मी त्या चपातीला प्लीट्स टाकते। जसं लहानपणी आपण पेपरचा फॅन करायचो त्याच पद्धतीत करायचं आहे। जशा साडीला निऱ्या घालतात त्याचप्रमाणे मागे पुढे आपल्याला पराठ्यासाठी प्लीट्स घालून घ्यायचे आहेत। प्लीट्स जितक्या छोट्या असणार तितके त्याला लेयर्स जास्त सुटतील। आता हे शेवटचं प्लीट्सही मी आत टाकून घेते। हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, जास्त जोरात नाही प्रेस करायचं, नाहीतर सगळ्या लेयर्स चिकटून जातील। त्यावर थोडंसं मी बटर लावून सुकं पीठ भुरभुरवलं आणि आता आतल्या साईडने असं गोल गोल फिरवत शेवटपर्यंत यायचं आहे आणि शेवटचं टोक असं मधोमध आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे। हे पहा, अशा पद्धतीत। आता मी दुसरंही सेम प्रोसेसने चपाती लाटून त्यावर सगळीकडे मिश्रण लावून घेणार आहे। चपाती लाटताना मध्ये मध्ये थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे। आता त्यावर मी थोडीशी कोथिंबीर पसरवते। तसंच पुन्हा आपल्याला प्लीट्स घालून घ्यायचे आहेत। मोठ्या थोड्याशा प्लीट्स घातल्या तरीही चालतील। हे पहा, अशा पद्धतीत। त्यावर पुन्हा थोडंसं सुकं पीठ टाकून मी हलक्या हाताने प्रेस करते। आता गोल गोल टोपीसारखं फिरवत पुन्हा तेच सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे। हे पहा, अशा प्रकारे। आता थोडंसं सुकं पीठ घेऊन एकदम हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे। पराठा लाटताना एकदम घाई गडबड करायची नाही, नाहीतर मिश्रण बाहेर येईल। मध्ये मध्ये असं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे। एकदम हलक्या हाताने पराठा सगळीकडून समान लाटून घ्यायचा आहे। हे पहा, आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये। दुसराही पराठा सेम प्रोसेसने लाटून घेते। हे पहा, अशा पद्धतीत। दुसराही पराठा तयार आहे। आता इथे मी पॅन गरम झाल्यावर त्यावर
पराठा टाकते. 2 ते 3 सेकंदाने आपल्याला पराठा पलटी करून घ्यायचा आहे. त्यावर मी आता बटर लावते. त्यावर तुम्ही घी, तेल काहीही आपल्या आवडीप्रमाणे लावू शकता. आणि आता दोन्हीकडून खरपूस असं खमंग भाजायचं आहे. पहा किती लेयर्स मस्त असे छान सुटलेले आहेत. सुगंधही खमंग असा सुटला आहे. दोन्हीकडून मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला कधी पराठा खावासा वाटला तर तुम्ही इझिली असं घरी बनवू शकता. हे पहा, अजून थोडा वेळ जर पलेत्यावर असाच पराठा धरला तर लेयर्स सगळे पडतील. इतके छान लेयर्स सुटलेले आहेत. त्याच पद्धतीत आता दुसराही पराठा मी शेकवून घेते. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या काही सजेशन्स असतील तर त्याही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. हे पहा, दुसऱ्याही पराठ्याला आपले लेयर्स छान सुटलेले आहेत. दोन्हीकडून खमंग असा खरपूस भाजून घेते. दुसराही पराठा तयार आहे. आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.